साईबाबांच्या समाधी शताब्दी वर्षानिमित्तानं साईबाबांच्या मूळ चरण पादुकांचा भारतभर दर्शन दौरा आयोजित करण्यात आला आहे. मात्र साईंच्या पादुका शिर्डीबाहेर न्यायला ग्रामस्थांनी विरोध केला आहे. साईंच्या पादुका बाहेर नेण्याचा प्रयत्न केल्यास या पादुका अडवण्याचा इशाराच शिर्डीतील ग्रामस्थांनी दिला आहे. साईबाबांच्या प्रचार प्रसारासाठी साईंच्या पादुका देश विदेशात नेण्याचा कार्यक्रम आखण्यात आला आहे. यात काही दिवसांपूर्वी पादुका गोव्यासारख्या राज्यात नेण्यात आल्या, त्यानंतर हवाई सफर करत पादुका दिल्लीत नेल्या गेल्या. याचवेळी पादुकांचं पावित्र्य राखलं गेलं नाहीये. साईबाबांच्या पुजाऱ्यांनी किंवा भालदार चोपदारांनी साईंच्या पादुका सांभाळण्याऐवजी त्या शर्ट पॅन्टवर असलेल्या काही भक्तांच्या डोक्यावर दिल्यानं ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली. साईंच्या पादुकांचा असा लाभ वर्षानुवर्ष शिर्डीत वास्तव्य करणाऱ्या ग्रामस्थांना आणि नियमित येणाऱ्या साई भक्तांनाही आजपर्यंत मिळालेला नाहीये. साईबाबा संस्थांनी समाधी शताब्दी वर्ष चालू झालं आहे. साईबा 3 नंबर गेट असन, 4 नंबर गेट असन किंवा 5 नंबर गेट असन, साईबाबा संस्थांनी फ्लेक्स लावावी. समाधी शताब्दी वर्ष चालू झालेलं आहे. येणाऱ्या भक्तांना कळन समाधी शताब्दी वर्ष चालू झालेलं आहे आणि बाबांची कोणतीही मौल्यवान वस्तू ही साईबाबांची वस्तू कुठं ही बाहेर गेली नाही पाहिजे असं आमचा ग्रामस्थांचा निर्णय झालेला आहे. साईबाबांची प्रचिती देश विदेशात पसरली, त्यामुळे केवळ साईंच्या समाधी शताब्दी वर्षाचा प्रचार करण्याची गरज असताना सवंग लोकप्रियता मिळवण्याच्या उद्देशानं ब्रँड अँबेसिडर नेमण्याचा निर्णय संस्थांना मागे घ्यावा लागलाय. आताही ग्रामस्थांच्या विरोधानंतर साईंच्या पादुकांचा अमेरिका दौरा रद्द करावा लागलाय. मात्र देशभरातील दौऱ्याबाबत साई संस्थांना अद्याप निर्णय जाहीर केला नाही. येत्या 6 नोव्हेंबर रोजी नियोजित चेन्नई दौऱ्यात जाणाऱ्या साईंच्या पादुका रोखण्याचा पवित्रा ग्रामस्थांनी घेतलाय. ग्रामस्थांनी हा निर्णय घेतलेला आहे की पादुका बाहेर जाऊ दिल्या जाणार नाहीत. त्यांनी ह्या निर्णयाचा आदर करावा. आज ते सुट्टीचे कारणं देत गैरहजेरी दाखवत आहेत. पण सोमवारी सकाळी जर पादुका चेन्नईला जाणार असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला सुट्ट्या आडव्या नाही. तुम्ही जर एखादा नेता येणार असला तर सगळ्या सुट्ट्या सोडून संस्थांमध्ये हजर असता तर ह्या कामासाठी तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन निर्णय जाहीर करावा आणि होणारा संघर्ष टाळावा अशी मी त्यांना विनंती करतो. साईंच्या पादुका शिर्डीतच राहाव्यात, त्यांचं पावित्र्य राखलं जावं. पादुका देशभर भ्रमण करत असताना काही ठिकाणी लोक साईंच्या नावाचा वापर करत आर्थिक फायदा करून घेण्याचा प्रयत्न करतायत. तसंच काही विश्वस्त भक्तांच्या पैशानं कुटुंबाचंही पर्यटन घडून आणतायत आणि या सर्व बाबींवर ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. प्रशांत शर्मा, झी मीडिया, शिर्डी.